Hello dear students, today we will continue the next point in this topic. It's how to create the presentation by using Microsoft PowerPoint. On desktop there is a presence of the PowerPoint presentation icon. Click on the PowerPoint presentation icon. After double click, this PowerPoint presentation icon is open. Then enter the file tab. या फाईल टॅबमध्ये गेल्यानंतर इथे न्यू हे ऑप्शन आहे. या न्यू ऑप्शनमध्ये क्लिक केल्यानंतर आपण ब्लँक प्रेझेंटेशन ही स्लाईड सिलेक्ट करणार आहोत. ती स्लाईड सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला हे ब्लँक स्लाईड मिळालेली आहे. यामध्ये आपण आता पहिल्यांदा काही कंटेंट टाईप करून घेऊ. द नेम ऑफ द टॉपिक. Okay, we type and subtitle we can type here. Okay, afterward we select the another slide, new slide, and we can change the layout by using the layout option. The two containing slide we selected. First of all, we type here the title. That's what's the title of our slide is here. Then paste here. Afterward we take a content related to this point. Then we select the content related to this point. Okay, copy here and then paste here. ओके, आफ्टरवर्ड वी इन्सर्ट द पिक्चर. या ठिकाणी वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, त्यामध्ये मी पिक्चर या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. पिक्चर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मला ज्या ड्राईव्हमध्ये माझी इमेज ठेवलेली आहे, पिक्चर ठेवलेला आहे, त्या पॉईंट रिलेटेड मी ते इमेज सिलेक्ट करणार आहे. ओके, इथे फाईलचं नाव आपण टाईप करूया. ओके, त्यानंतर मी सिलेक्ट केलं, त्यानंतर इन्सर्ट केलं. जी आपल्याला साईज सुटेबल आहे त्या स्लाईडला रिलेटेड ती साईज आपण या ठिकाणी इमेजची ॲडजस्ट केली. ओके, आता पुढे काय आहे, पुढे यामध्ये डिझाईन हे ऑप्शन असतं. ओके, डिझाईन हा टॅब असतो. त्या डिझाईन टॅबमध्ये गेल्यानंतर इथे वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स आहेत. आपण आपल्याला कोणती डिझाईन आपल्या प्रेझेंटेशनला सूट करती आहे त्यानुसार आपण इथे ते सिलेक्ट करूया. ओके, मी आता ही स्लाईड सिलेक्ट केलेली आहे, डिझाईन सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर मला इथे ॲनिमेशन्स ॲड करायचे आहेत. मग ॲनिमेशन्स ॲड करण्यासाठी मी काय करणार आहे, इथे ॲनिमेशन ऑप्शनमध्ये जाणार आहे आणि मी या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे ॲनिमेशन्स आहेत, मी त्या ठिकाणी क्लिक करणार आहे. सपोज मी आता पहिल्यांदा एंट्रन्स इफेक्टवरती गेली आणि मी वाईप या ऑप्शनवरती गेली, तिथे ते वाईप झालं आहे. ओके, किंवा मला झूम करायचं आहे. ओके, की मी झूम ऑप्शनवरती गेली, मी ओके केलं इथे. आता इथे माझा हा दुसरा कंटेंट आहे. मी थोडासा फॉन्ट इथे इन्क्रीज करते की जेणेकरून तुम्हाला कळेल की आपलं प्रेझेंटेशन नक्की कसं झालेलं आहे ते. ओके, आता इथे मी क्लिक केल्यानंतर मी परत या ठिकाणी गेलेली आहे. एंट्रन्स ऑप्शनवरती क्लिक केलं आणि मी वेज, ओके, यावरती क्लिक केलं आणि क्लिक केल्यानंतर मी इथे ओके म्हटलं. इथे तुम्हाला नंबर आलेले दिसतात, म्हणजे आपलं ॲनिमेशन या ठिकाणी सक्सेसफुली झालेलं आहे. आता इमेज घेतलेली आहे. इमेजमध्ये गेल्यानंतर मी बाउन्स ऑप्शन घेतला. बाउन्स ऑप्शन घेतल्यानंतर इथे आपल्याला ॲड ॲनिमेशन हा एक आपल्याला टॅब दिसतो. त्या टॅबमध्ये आपल्याला एक हा वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स दिसतात या ठिकाणी आपल्याला ॲड ॲनिमेशनमध्ये. तिथे आपण परत इथे 2 आपण सिलेक्ट केले, 5 आणि 6, म्हणजे आपण इमेजला 2 प्रकारचे ॲनिमेशन्स ॲड केलेले आहेत. आता मला प्रिव्ह्यू बघायचं आहे, तर मी प्रिव्ह्यू बघण्यासाठी या प्रिव्ह्यू बटनवरती क्लिक करणार आहे.
प्रिव्ह्यू बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघा आपण जे ॲनिमेशन्स दिलेले आहेत ते या ठिकाणी व्यवस्थित ॲड झालेले आहेत. Hope so you understood how to create the presentation by using the Microsoft PowerPoint. Thanks for watching my video. Stay tuned to my channel. Thank you.